नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी संदीप चित्रे. तुम्हा सगळ्यांचं ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ या आपल्या यूट्यूब सिरीजमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मागे आपण म्हणालो होतो तसं की आपण या एपिसोडमध्ये स्क्रम या फ्रेमवर्कबद्दल माहिती बघायला सुरुवात करणार आहोत. या एपिसोडपासून आपण म्हणतो ना की अनुभवातून शहाणपण येतं. आता अनुभवातून शहाणपण येतं याचा आणि स्क्रम या फ्रेमवर्कचा नक्की काय संबंध आहे ते बघूया. तर आजच्या या काय म्हणतो आपण वेगवान आणि प्रचंड स्पर्धेच्या जगात नवीन व्यावसायिक उत्पादने तयार करण्यासाठी वेग आणि लवचिकता या दोन्हीची गरज आहे. हे आता अगदी आजकालच्या आजकालच्या जगात आजकालच्या ज्या प्रचंड वेगाने नवीन नवीन उत्पादनं तयार होत आहेत त्याच्यासाठी हे योग्य आहे असं वाटतं आहे. बरोबर. तर आत्ता मी जे हे तुम्हाला वाक्य सांगितलं हे आहे 1986 साली, म्हणजे साधारण 34 वर्षापूर्वी दी न्यू प्रॉडक्ट डेव्हलपमेंट गेम या नावाचा एक लेख हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूमध्ये हिरोताका ताकियुची आणि इकुजिरो नोनाका या दोघांनी लिहिला होता. बघा, म्हणजे आत्ताच्या घटकेला जे आपल्याला योग्य वाटतं आहे ते या दोघांनी साधारण 34 वर्षापूर्वी 1986 साली एका लेखात लिहिलं होतं. साधारण त्याचा संदर्भ घेऊन 1995ला म्हणजे साधारण 90च्या दशक मध्यावर असताना जेफ सदरलंड आणि केन श्वाबर या दोघांनी स्क्रम हे फ्रेमवर्क तयार केला. आता त्यांनी ह्या द न्यू प्रॉडक्ट डेव्हलपमेंट गेम नंतर त्यांचा स्वतःचा सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमधला अभ्यास, काम, अनुभव हे सगळं एकत्र करून स्क्रम हे फ्रेमवर्क तयार केला आणि जगाला स्क्रमची माहिती द्यायला सुरुवात केली. आता एक गमतीचा भाग असा की तुम्ही जर आधीचे एपिसोड्स बघितले असतील तर तुमच्या लक्षात असेल की ॲजाईल मॅनिफेस्टो तयार झाला तो 2001 साली आणि जेफ सदरलंड आणि केन श्वाबर हे दोघंजण ॲजाईल मॅनिफेस्टो तयार करणारे जे 17 जण होते त्यांच्याबद्दल आपण आधी बोललो होतो. तर त्या 17 जणांमध्ये जेफ आणि केन हे दोघेही जण होते. तर स्क्रम ह्या शब्दाचा उगम किंवा शब्द कुठून आला आहे म्हटलं तर ना रग्बी या खेळामधून आला आहे. म्हणजे रग्बी या खेळामध्ये एका विशिष्ट प्रकारे संघाने एकत्रपणे काम करणं आवश्यक असतं. ठराविक पद्धतीने तो बॉल पुढे नेणं आवश्यक आहे. तर त्या सगळ्याचा विचार करून स्क्रम हे फ्रेमवर्क तयार केलं गेलं आहे. आणि मगाशी मी म्हटलं ना की अनुभवातून शहाणपण येतं. तर आता स्क्रम या फ्रेमवर्कचा जो गाभा आहे ना, म्हणजे ज्याला एक कोअर असं म्हणतो ना आपण, तर तो आहे की एम्पिरिसिझम. म्हणजे काय की आपल्याला जे माहिती आहे, नॉलेज कम्स फ्रॉम व्हॉट्स नोन आणि व्हॉट हॅज बीन एक्सपिरियन्स बिफोर. जे आपण याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे त्यातनं ज्ञान मिळत जातं. सो हा स्क्रम या फ्रेमवर्कचा गाभा आहे. तर आता आपण पुढच्या एपिसोड्समधनं काय बघायला सुरुवात करणार आहोत की स्क्रमचे ज्याला 3 आधारस्तंभ असं म्हणतो, तर ते 3 आधारस्तंभ कुठले आहेत किंवा ज्याला आपण पिलर्स ऑफ स्क्रम म्हणतो, तर ते काय आहेत बघणार आहोत. मग आपण थोड्या ह्याच्याबद्दलही गप्पा करू की स्क्रममध्ये
साधारण कुठले रोल्स असतात, कशा प्रकाराने काम होतं, स्प्रिंट म्हणजे काय, हा एक जाता येता शब्द तुम्ही ऐकला असेल की अरे आम्ही स्प्रिंटमध्ये डेव्हलपमेंट करतो. तर स्प्रिंट म्हणजे नक्की काय भानगड आहे? मगाशी म्हटलं जसं स्क्रमचे काय रोल्स आहेत, स्क्रममध्ये नक्की कुठल्या इव्हेंट्स आहेत, या सगळ्या गोष्टी आपण एकेका भागामध्ये बघायला सुरुवात करू. पण हे स्क्रमचे जे एक इंट्रोडक्शनचा जो हा भाग होता, तो जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर या या एपिसोडला लाईक करा. या एपिसोडबद्दल आणि या चॅनलबद्दल तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर माहिती शेअर करा. आणि तो जो बेलचा आयकॉन दिसतो आहे त्याच्यावर जर अजून क्लिक केलं नसेल तर जरूर क्लिक करा, म्हणजे जसजसे मी नवीन एपिसोड अपलोड करेन तर तसे तुम्हाला ते बघता येतील. ठीक आहे. तर स्टे सेफ, स्टे हॅपी, आणि पुढच्या भागात भेटूयाच आपण या आपल्या यूट्यूब सिरीजमध्ये. ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ?